लाकडाची. हे असं लाकूड पाठीमागे असं 16 असं तुमचं 8 असं तुम्हाला पाहिजे ते जास्त नको आहे. हां काकांनी पण घेतलं एक छोटंसं मंदिर. काका दाखवा. हा मस्त मस्त आहे बघा. बघा एकदम क्लिअर छोटंसं एकदम कडक असं. सागवान कसं नॉर्मल परत ते प्लाय निघणार हे ते सागवान त्याच्यापेक्षा हे बरं आहे ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आज रविवार आहे आणि चाललो आहे देऊळ आणायला. घरचं मंदिर देऊळ आणायला चालू आहे. जुनं झालं ते बोलो. खूप दिवसापासून प्लॅन होता आणायचा. तर आता मी, पप्पा, भाऊजी आणि छोटा भाऊ पण आहे. मोबाईल कॅमेरा पकडून आहे आणि पप्पा आणि काका येतील ते. तर जाऊया मग आता. भाऊ कुठं जायचं ते ठरलं नाही, सांगतो मी तुम्हाला. आता गाडी बाहेर काढू पार्किंगमधून आणि मग निघू. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाऊजींचं कॅन्सल झालंय. आम्ही आता काका, मी, सोनू आम्ही निघालो आता गाडी घेऊन. चेंबूरला जातोय. चेंबूरला अमलमाला बघूया आपण. चला मग चालू. तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, बघा पूर्ण शेवटपर्यंत. इसला काकाचं काय? काका कुठलं घ्यायचं मंदिर? लाकडाचं घ्यायचं, कुठलं घ्यायचं? काकांना दाखव रे. काका आपले काका दाखव. नाही ह्याचा घेऊया, लाकडाचं घेऊया मी म्हणतो. हा काय पप्पा? बाप्पांच्या मूर्त्या बघून गावची आठवण येते. तर लवकरच बाप्पा पण येते. आलो आता. जाऊ शॉपमध्ये बघू. भरपूर शॉप आहेत. तर कुठल्या शॉपमध्ये बघायचं आता बघू. इथं गाडी लावतो आणि जाऊन बघूया एक एक कुठला आवडतं तो आपण घेऊ आणि निघू. काका कुठे आहेत? मंदिर पण चांगली. खालचा कलर चांगला. यातला चॉईस करू ना. मोठे आहेत ना काका? त्या हातला फिनिशिंग आहे ना जास्त. नाही फिनिशिंग जास्त आहे ना. आपण हा राऊंडमध्ये पण छान आहे. हा राऊंडमध्ये ना आपण छान साइज जास्त असणार पण आहे. इसका साइज इससे छोटा ये है ना छोटा. कसं म्हणजे जाऊन पुढे भाव लागेल ना. क्या छोटा चाहिए बड़ा चाहिए? ये इतना थोड़ा. इसका दाम क्या है? ये ऑर्डर क्या है? ये पूरा लकड़ी में बना है. पीछे भी क्योंकि पीछे प्लाई है पूरा लकड़ी में 6.5 है. और वो उससे पीछे प्लाई वाला है तो थोड़ा कम में आ जाएगा. मतलब ये पूरा लकड़ी का है. हाँ पूरा ये ऑर्डर का बनाया हुआ है. देखो इसमें अलग है. ये पीछे का ये पीछे लकड़ा पूरा पकड़ना चालू है. पकड़
सेंटीमीटर लंबाई में बोले तो 44 8 इंच आहे 20 सेंटीमीटर 8 चॉइस करते चॉइस बोल के देने में क्या है, हमको क्या करना है, बोल के क्या मतलब मेरा साइज कितना है? अरे 20 इंच था, वो मुझे मालूम है बड़ा है, वो इतना बड़ा मंदिर है, बना के लिए था आप पैसा वो बोला ना यहाँ तक 100 सेंटीमीटर रह जाता है। ज़्यादा नहीं चाहिए, वो लगेगा जगह अपना छोटा छोटा है तो ऐसे में ले लो ना स्टार्टिंग ना ऐसा नहीं थोड़े वहाँ टीवी लगा के ये जगह कैसा उसी में रखना है ना ना अपने घर पे लेना है लेकिन इनकी बात केवल इसमें बनवा देता हूँ बोलो कम डिप कम करके आपको बनवा देता बघू इथं तर साईज मोठ्यामध्ये भेटले आता पुढं बघू पुढच्या शॉपमध्ये चाललो बघूया आपण हो कुठं आवडतं ते सगळं इथे इकडे तर बघावंच लागेल त्याशिवाय नाही जमणार बघू आता ह्या शॉपमध्ये चाललो इसमें 40 का मिलेगा क्या अपना रुंदी में 40 डीप हाँ 12 इंच भेटेल नाही 20 सेंटीमीटर असं अशी deep? हां अशी रुंदी बोलतो नाही नाही अशी ती अशी 12 भेटते सर किंवा मग 15 भेटेल सेंटीमीटर मध्ये बोलतोय सेंटीमीटर बोलतोय सेंटीमीटर किती पाहिजे 8 20 हाँ 8 ये नाम पे सलाम नया डिजाइन डिजाइन क्रॉस घेतलं ना डीप कमी मोठी येते साईज मध्येच प्रॉब्लेम होतो रुंदी कमीत कमी 9.5 येणार आहे हां बा टी व्ही लागतं ना मला हा पण तेवढंच आहे का 16 येणार किंवा 18 येणार 16 16 हा 16च ठेवा 16 बघा ही 16 आहे ही डिझाईन आपण सिलेक्ट केलेली आहे देऊसाठी फायनली आता रेडीमेड तर नाही भेटत त्या साईजमध्ये आता आम्ही हे देतो ऑर्डर देतो बघू आता ऑर्डर बनवून हप्त्याभरात बोलतो भेटेल म्हणून बघूया मग काय बोलतात ते राऊंड खुललं ना त्याच्या तळाला पण तिथे पण लाकूड आहे साईडने लाकूड हे प्लाऊड आहे ना त्याच्या वेगाने लाकूड येणार इथे लाकूड आहे सरांना याला प्लाऊड आहे फ्लावरचं कसं माहिती आहे का फ्लावरचं मध्ये दिवाळ ते मग साधं तर लाकूड टाकून देतो ना पुढचं पीस दाखवतो तुम्हाला कसं आहे त्याला असं सेम आहे ना इथे लागतं फ्लावर आहे हे प्लाऊड आहे असं सेम लाकूड इथे लागतं लाकूड हे लाकूड आहे ना असं इकडं लाकूड आहे
हे दरवाजे पण लाकडाचे. हे असं लाकूड पाठीमागे, असं 16, असं तुमचं 8, असं तुम्हाला पाहिजे ते. जास्त नको आहे. हा समजलो मी. कारण का अजून Pattern तशी कारण आहे. अजून काय अजून फ्रेम आता थोडा पुढे आहे. हा पॅटर्न कशी आहे ती दाखवली ना ओमची, तशी pattern आहे. असं 8 सगळीकडे इथे लाकूड सागवानी, मला सांगा पाहिजे. कुठेच प्लाऊड नाही येणार. म्हणजे ह्या ठिकाणी किंवा ड्रॉवरच्या तळाला कुठे नाही, सगळीकडे साग. आणि हे बत्तीस ना. हा ते येणार ना, ते सगळं येणार. ड्रॉवर येणार खाली, फक्त मापाप्रमाणे तुमच्या असं 16 आणि असं 8. डिझाईन तर कुठे झालं? सेम आहे design. सर्व सेमच आहेत. ओम काय फरक नाही. चालेल. मग आपल्याला असं पाहिजे का असं प्लेन पाहिजे? डिझाईन पाहिजे, डिझाईन पाहिजे. डिझाईन पण असेल आतमध्ये ना आपले हा. हे असे पुढे येणार ना हे? हा, येईल ना, हे बघा. हे सगळं येणार आहे. हे सगळं येणार, फक्त तुमची डीप कमी होईल. 8 इंच साईज थोडी कमी होईल, आपल्या साईज प्रमाणे येईल. 20 सेंटीमीटर होईल. आणि पाठी ह्याला प्लाऊड आहे, ड्रॉवरच्या तळाला प्लाऊड आहे, तिथे लाकूड आहे. 20 सेंटीमीटरमध्ये आपलं बसते तिथे ते लागणार नाही कसं. हा, तुमचं कमी होतं का हो? नाही नाही, सेमच आहे. सर्व सेम आहेत ते. जास्त वाढेल पण कमी नाही. तुम्ही ते वर ठेवले त्यामुळे ते दिसतं 20 तसं. सेंटीमीटर येईल. सगळीकडे लाकूड लावून 4800 आणि जर लाकूड नाही घेतलं तर 1000 रुपये कमी होईल. काहीतरी कमी कर. 4600. नाही, मग ते अजून पुढे हो, तर अजून तुम्हाला असं डाऊट असेल की बाई लाकूड नाही सागवानी, तुम्हाला पाहिजे कच्चा कोण पीस मी वाचतं? दाखवीन, मग 2 दिवस तुम्ही येईल, त्याच्यानंतर पॉलिश. एवढं पण मी तुम्हाला सांगितलं. पूर्ण कसं आहे अजून. इन्होंने अपना मंदिर का ऑर्डर ले लिया है और अच्छा खासा दाम में कर दिया. आपका ना संतोष कोठारी. तो इनका एड्रेस में डिस्क्रिप्शन में डालता हूँ, जिसको चाहिए वो इनको कांटेक्ट करें, नंबर भी डाल देता ठीक आहे, थँक्यू हूँ. सर. हाँ, थैंक यू. मिलते हैं. सायकलचं पण दुकान आहे इथे, सगळे आहे. लोकेशन टाकतो मी. आणि हा गाडीमध्ये बसला. हा सायकलला घ्यायचं असेल, सायकल हेल्मेट घालतो. हेल्मेटचं बंडल आहे रे. सायकल पण आहे तिकडे. तर आम्ही बुक केलंय, ऑर्डर दिली, हप्त्याने भेटेल. हा सेम आहे, सेम आहे. तर काका घेतात एक मंदिर छोटंसं. हा छोटा आहे, हा पण छोटा आहे. काका बघतायत छोटं मंदिर काकांसाठी घरी. आम्ही तर ऑर्डर केले. किती बोला? झालंय बुक करून. आता जाऊया घरी परत. हा साहेब गाडीतच होता, तहान लागले जोरात, जरा पाणी पितो. काकांनी पण घेतलं एक छोटंसं मंदिर. काका दाखवा हो. हा मस्त मस्त आहे बघा, हे बघा एकदम क्लिअर, छोटंसं एकदम कडक असं. इथलं लोकेशन पण मी टाकतो डिस्क्रिप्शनला, आणि त्या दुकानाचं पण टाकतो शोरूममध्ये हे पण फायबरचं ॲड्रेस. काय काय दुकानमध्ये अलाउड नव्हते, नको नको करू होते शूट करायला. जाऊ दे, त्या एकाने परमिशन दिली, तिचं आपण टाकू. चला मग निघूया आता घरी. हा सागवान कसं नॉर्मल, परत ते प्लाय निघणार, हे ते सागवान. त्याच्यापेक्षा हे बरं आहे ना. मग ते परत काय लागलं बिगलं किंवा आपण भिंतीला लावतो, काय झालं तर परत. हे कसं एकदम फिट ना, हम्म. त्याला बघा आता मी पाण्याने बुडणार नाही काही, याला कशी हवा लागते. आता आमच्या जरा वर्षात कधी आम्ही लागणार. CNG फुल करतोय जरा. CNG फुल करू आणि जाऊ घरी. CNG भरलंय, आता निघालोय. आणि हे आमचे कॅमेरामॅन जरा गाडी काय विचारू नका, आता काय बोलायचं. गावी कसा जाणार आहे काय माहिती. गाडी पुढं बसलं तरी त्याची हालत तीच आहे.
मग आता काय काका काय बोलवते? तर आलो आता, गाडी वगैरे पार्क केले. कसा वाटला बघा, कारण की मंदिर तर रेडीमेड नाही भेटलं, ती साईज आपली थोडी छोटी आहे, त्यामुळे ऑर्डर द्यायला लागली. ऑर्डर वगैरे दिली आहे, आता हप्त्याने वगैरे भेटेल. तर बघू पुढच्या संडेला जाऊन घेऊन येऊ. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. बाय बाय.